नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑपरेशन्स ऑन फ्रॅक्शन प्रॅक्टिस सेट 9 च्या या भागामध्ये आपलं स्वागत आहे. यामध्ये आता आपला तिसरा प्रश्न आपण सोडवणार आहोत. राईट द फॉलोइंग एक्झाम्पल युझिंग फ्रॅक्शन्स इफ 9 kg. आता या प्रश्नामध्ये कसं आपल्याला इथे जे दिलेल्या वर्ड्स मध्ये ते समजून आपल्याला त्याला या फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे फ्रॅक्शन सारखं बनवायचं आहे. ओके, तर आता हे कसं करायचं, आधी आपण प्रश्न वाचून घेऊया. इफ 9 kg राईस इज शेअर्ड अमॉंग 5 पीपल, हाऊ मेनी किलोग्राम्स ऑफ राईस डज ईच पर्सन गेट? म्हणजे जर आपल्याकडे 9 kg तांदूळ आहे आणि आपल्याला तो 5 लोकांमध्ये वाटायचा आहे, तर मग तो फ्रॅक्शन काय बनणार? हाऊ मेनी किलोग्राम्स ऑफ राईस डज ईच गेट पर्सन, है ना. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला किती केजी भेटणार आहे तांदूळ, ते आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. ओके, मग आता प्रश्न कसा सोडवायचा, तर हा अवेलेबल राईस. ओके, अवेलेबल राईस किती आहे बेटा? अवेलेबल राईस इज 9 kg. ओके, अवेलेबल राईस इज 9 kg. अवेलेबल राईस 9 kg. ओके, अँड पीपल, लोक किती आहेत तिथे? 5. टोटल नंबर ऑफ पीपल. सो वी हॅव टोटल नंबर ऑफ पीपल इज 5. ओके, मग आता काय करणार, तर ह्या 9ला आपण 5 लोकांमध्ये डिवाइड करणार. मग कसं करणार? आपल्याकडे असलेली अवेलेबल प्राइस, अवेलेबल राईस अपॉन नंबर ऑफ पीपल, नंबर ऑफ पीपल. मग काय येणार उत्तर? अवेलेबल राईस किती आहे आपल्याकडे? 9 kg. तर 9 आणि नंबर ऑफ पीपल किती आहेत? 5. तर 9/5 kg, 9/5 kg एवढं येणार प्रत्येकाला. ओके, सो या प्रकारे पहिलं उत्तर आपल्याकडे आलेलं आहे. मग आता दुसऱ्या क्वेश्चन मध्ये काय म्हटलेलं आहे? टू मेक 5 शर्ट ऑफ द सेम साईज. सेम साईजचे आपल्याला किती शर्ट बनवायचे आहेत? 5 शर्ट बनवायचे आहेत. किती आपल्याकडे कापड आहे? तर 11 मीटर्स ऑफ क्लॉथ इज निडेड. आपल्याला त्याच्यासाठी किती लागणार आहे? 11 मीटर लागणार आहे. ओके, मग हाऊ मच क्लॉथ इज निडेड फॉर 1 शर्ट? आपल्याकडे आहे 11 मीटर क्लॉथ, तर एका क्लॉथ साठी किती कपडा लागणार आहे? आपल्याला एका शर्ट साठी किती कापड लागणार? मग आता काय, तर परत तेच इथं असं आन्सर लिहून पुढे आपण प्रश्न सोडवायला सुरुवात करायची. आता क्लॉथ अवेलेबल, क्लॉथ अवेलेबल किती आहे आपल्याकडे? तर तो आहे 11 मीटर, बरोबर. आणि नंबर ऑफ शर्ट, नंबर ऑफ शर्ट किती आहेत? नंबर ऑफ शर्ट 5. मग काय येणार आपल्याला उत्तर? तर क्लॉथ अवेलेबल अपॉन नंबर ऑफ शर्ट, नंबर ऑफ शर्ट. ठीक आहे, क्लॉथ अवेलेबल किती आहेत? 11 मीटर. आणि शर्ट किती बनवायचे आहेत? तर 5. म्हणजे 11/5 मीटर हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, चेक करून घ्या, 11/5 हे उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपला प्रॅक्टिस सेट 9 इथे संपतोय. यानंतरचे एक्झाम्पल आपण पुढच्या भागामध्ये कव्हर करूया. तोपर्यंत चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.